जगभरातल्या दर्शकांच्या पाठबळावर अल्पावधीतच उत्तुंग छेप घेणारं कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह मोठ्या दिमाखात साजरा करत आहे आपला 8वा वर्धापन दिन। दिनांक 1 मार्च, पहिलं सत्र सकाळी 10:30 वाजता। युवा शक्तीचा आवाज, महा चॅनलचा महापरिसंवाद। प्रमुख वक्ते डॉक्टर अच्युत गोडबोले, ज्येष्ठ संगणक तज्ञ, प्रसिद्ध लेखक के मंजुलक्ष्मी, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग श्री सुब्रमण्यम केळकर, IPS अधिकारी। याचबरोबर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील निवडक कॉलेजमधल्या टॉप 500 युवकांचा सहभाग। त्यासोबतच सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येईल मानाचा कोकण रत्न पुरस्कार। दुसरे सत्र दुपारी 4 वाजता। विविध क्षेत्रातील सन्माननीय व्यक्तींचा स्मार्ट लीडर पुरस्कारानं सन्मान। शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल गुरुगौरव पुरस्कार प्रदान सोहळा आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँक प्रायोजित आणि श्रावणी अगरबत्ती सह प्रायोजित गणेश सजावट स्पर्धा बक्षीस वितरण। खास आकर्षण झी मराठी सारेगमप लिटिल चॅम्प्स विजेती गौरी गोसावीच्या सुमधुर गीतांचा नजराणा। गौरगंधार प्रस्तुत भाव गौरी। स्थळ जिमखाना मैदान, सावंतवाडी। या सर्व कार्यक्रमांना आपणा सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय।